Dear students, I am Dr. Sapre. This is lecture number 12 of chapter 3, standard 9 mathematics part 1. So to begin with, I appeal all of you to subscribe my channel Maths Made Easy by Dr. Sapre and take advantage of all these lectures. So coming to this lecture, what is done in previous lecture that we will recollect. What was done was factorization we were doing. Various expressions when are given to you, you are able to factorize this. So now next problem we will try. There are various techniques in that. So one by one, by practice only, you can develop those. Say now, suppose this is the polynomial given to you, x plus 3 into x plus 2, right? I will erase this so that it will not be confusion. This is x plus 2, okay, into x minus 3 into x minus 7 and into x minus 2. Plus 64, this is given. So now what we will do is, see इथे बघा, ऑब्झर्व करा, दोन कोएफिशियंट आहे, इथे -3 आहे, इथे -7 आहे आणि इथे -2 आहे. मग हे 2 आणि -7 म्हणजे -5 होणार आणि हे -3 आणि -2 म्हणजे -5 होणार. मग हे ब्रॅकेट्स एकत्र घ्यायचे. ज्यांच्यामध्ये कॉन्स्टंट टर्मचं ॲडिशन सेम येतं ते आपण एकत्र घ्यायचे. म्हणजे काय होईल बघा, it will be like this, x plus 2, we will multiply this third term, we will rearrange actually, x minus 7 आणि मग x minus 3 आणि x minus 2 आणि plus 64 ते आहेच. बाकी रिअरेंज म्हणजे का केलं आपण असं, तर हा जो कॉन्स्टंट टर्म आहे, इथल्या पहिल्या दोन ब्रॅकेटमधल्या कॉन्स्टंट टर्मचं ॲडिशन -5 येतं आणि या दोन्ही कॉन्स्टंट टर्मचं ॲडिशन -5 येतं. बघा, -3 आणि -2 -5 आणि 2 आणि -7 -5, म्हणून हे आपण एकत्र घेतलं. ते चांगलं दिसत नव्हतं म्हणून एकत्र नाही घेतलेलं. वी हॅव टेकन these two terms and these two terms together because the addition of the constant terms becomes same. इथे आहे का तसं बघा, 2 आणि -3 यांचं ॲडिशन -1 येतं आणि -7 आणि -2 -9 येतं. बट नाउ when you have rearranged it like this, the addition of constants in first two terms and addition of constant in next two terms is same, right? So what do you take this product now, x into x, x square, मग हे x into -7 -7x झाले आणि हे अधिक 2x म्हणजे -5x आणि 2 आणि -7 चा गुणाकार -14. त्यामुळे इथे असं झालं x स्क्वेअर -5x. आणि हे जर असं नाही डायरेक्टली लिहिता येत असेल तर सेपरेट लिहा तुम्ही. असं लिहा, x गुणिले x x वर्ग, x गुणिले -7 म्हणजे -7x आणि अधिक हे 2x, कारण इथे पण अधिक आहे इथे अधिक आहे, -7 अधिक 2 म्हणजे -5x आणि मग 2 आणि -7 चा गुणाकार, एक पॉझिटिव्ह एक निगेटिव्ह, सो प्रॉडक्ट इज निगेटिव्ह. तसंच इथे होणार आता x वर्ग, मग हे x आणि -2 म्हणजे -2x आणि हे -3 आणि x म्हणजे -3x, म्हणून एकूण झाले -5x आणि मग -3 आणि -2 चा गुणाकार म्हणजे +6 आणि +64. असं तुम्हाला ते एक्सप्रेशन मिळालं. आता काय झालं, हे सर्व कशासाठी केलं आपण, तर x स्क्वेअर -5x ही टर्म आपल्याला मिळते दोन्ही ब्रॅकेट्समध्ये. मग त्याला काहीतरी y म्हणा. सो लेट ह्याला आपण रिझल्ट 1 म्हणूया. लेट x स्क्वेअर -5x इज इक्वल टू y. का लिहिलं आपण y, तर दोन्ही ब्रॅकेटमध्ये ती टर्म आहे आणि दोन्ही ब्रॅकेटमध्ये ती टर्म यावी म्हणून आपण रिअरेंज केलं. त्याच्या मागची सर्व कारण मीमांसा लक्षात घ्या. का रिअरेंज केलं आपण, तर त्याच्यासाठी केलं.
So 1 becomes, आता एक्स स्क्वेअर मायनस 5x जिथे जिथे आहे तिथे मी y ठेवणार. सो दॅट बिकम्स y मायनस 14 आणि y प्लस 6 इज इक्वल टू 64. नाही, नॉट इज इक्वल टू 64, प्लस 64. हे काय इक्वेशन नाही आहेत, ही एक्सप्रेशन्स आहेत. सो इक्वल टू साईन इज नॉट देअर. ठीक आहे, मग आता हा गुणाकार करा, y गुणिले y स्क्वेअर, मग y आणि 6 यांचा गुणाकार म्हणजे 6y, मग वजा 14 आणि yचा गुणाकार वजा 14y, आणि वजा 14 आणि अधिक 6चा गुणाकार म्हणजे वजा 84 आणि अधिक 64. म्हणजेच एकूण काय होईल बघा, y स्क्वेअर 6 वजा 14 म्हणजे वजा 8y आणि वजा 84 अधिक 64 म्हणजे 64 वजा 84 थोडक्यात म्हणजे वजा 20. हे तुमचं क्वाड्रॅटिक एक्सप्रेशन आलं पुन्हा. मग आता ह्याचे फॅक्टर्स पाडा. मग इथे वजा आहे म्हणजे इथे जर आपण कंपॅरिझन केलं तर नेहमीच्या ax² + bx + cशी, तर a 1 आहे, b वजा 8 आहे आणि c वजा 20 आहे. मग ac चा गुणाकार किती आला, वजा 20. कारण a म्हणजे 1 आहे, c म्हणजे -20 आहे. 1 आणि -20चा गुणाकार -20. म्हणजे इथे मायनस आल्यामुळे मला अशा दोन संख्या शोधायच्या आहेत की ज्यांचा गुणाकार 20 येईल आणि फरक 8 येईल. मध्ये 8y आहे ना. मग अशा कुठल्या संख्या आहेत, तर 10 आणि 2. त्यांचा गुणाकार 20 येतो, फरक 8 येतो. मग मोठ्याला म्हणजे 10ला वजा चिन्ह द्यायचं. म्हणजेच आता हे मी आय विल एनलार्ज द स्क्रीन. म्हणजेच आता हे मी कसं लिहिणार, y² मायनस 10y प्लस 2y आणि -20. मग आता पुन्हा y² मायनस 10y मधून y कॉमन, की कंसामध्ये येणार y मायनस 10 आणि इथून पण y कॉमन, y मायनस 10 म्हणजे इथे +2. म्हणजे एकूण फॅक्टर्स काय पडणार, y मायनस 10 आणि y प्लस 2. बरोबर ना. हे आता तुम्ही 2 म्हणा. आता ह्याच्यामध्ये y ची किंमत टाका. y किती आहे बघा, आपण y ची व्हॅल्यू काय ठेवली आहे, x² मायनस 5x इज इक्वल टू y. म्हणजे जिथे जिथे y आहे तिथे मी आता x² मायनस 5x टाकणार. बरोबर ना. सो व्हॉट इट विल बी, x² मायनस 5x मायनस 14 मायनस 10 सॉरी, x² मायनस 5x मायनस 10 आणि x² मायनस 5x प्लस 2. राईट, दिस इज व्हॉट यू विल हॅव. ठीक आहे. आता काय करणार आपण बघा, वी विल चेक वेदर दीज थिंग्स कॅन बी फर्दर फॅक्टराइज्ड. आता इथे काय झालं बघा, या इक्वेशनच्या बाबतीमध्ये a ची व्हॅल्यू 1 आहे, b ची व्हॅल्यू वजा 5 आहे आणि c ची व्हॅल्यू वजा 10 आहे. बरोबर आहे. मग आता ह्याच्यामध्ये b² मायनस 4ac किती येतं बघा. b² म्हणजे वजा 5चा वर्ग 25 वजा 4 गुणिले a गुणिले c, a 1 आहे, c वजा 10 आहे. 4 गुणिले 1 गुणिले वजा 10 म्हणजे हे वजा 40 वजा 9 वजा वजा अधिक 40 झाले आणि 25 म्हणजे हे 65 आहे. हे ग्रेटर दॅन 0 आहे. आणि याच्यामध्ये काय होईल बघा, a ची व्हॅल्यू 1, b ची -5, b इज -5 आणि c आहे 2. मग इथे b वर्ग किती येईल, b वर्ग वजा 4ac. ही जी व्हॅल्यू मी काढली ना ती b वर्ग वजा 4ac ची व्हॅल्यू. तसं इथे काय येईल, वजा 5चा वर्ग म्हणजे 25 वजा 4 गुणिले a म्हणजे तुमचा 1 आणि c म्हणजे 2. म्हणजे इथे 4 गुणे 8, 25 वजा 8 म्हणजे 17. हे पण पॉझिटिव्ह आहे. वी कॅन फॅक्टराइज दिस. म्हणजे ह्याचे पुन्हा तुम्हाला रूट्स काढता येतील. रूट्स काढणं म्हणजेच त्या अशा किमती काढणं एक्सच्या की ज्या किमती हे इक्वेशन सॅटिस्फाय करतील. परंतु इथे a आणि c यांचा गुणाकार वजा 10 आहे. म्हणजे मला 10 गुणाकार आणि 5 फरक असणाऱ्या संख्या शोधायच्या आहेत. अशा मिळणार नाहीत तुम्हाला. 10 गुणाकार आणि 5 फरक
अशा संख्या नाहीत, म्हणून ह्याचं पुढे फॅक्टरायझेशन आपण नाही करणार. इथे पण तसंच आहे. इथे ए आणि सीचा गुणाकार 2 आहे, म्हणजे मला 2 गुणाकार आणि 5 ॲडिशन असणाऱ्या संख्या शोधायच्या आहेत. वजा 5 आहे ना मध्ये, पण इथे प्लस असल्यामुळे 5 हे ॲडिशन पाहिजे. तसं मला नाही मिळणार, म्हणून ह्याचं इथेच आपण थांबणार. दिस इज द फॅक्टरायझेशन. वी आर नॉट गोइंग टू फर्दर फॅक्टराइज इट. अशा प्रकारे हे प्रॉब्लेम्स तुम्हाला सोडवायचे, हे लक्षात घ्या. सो दे आर नॉट डिफिकल्ट. वी शुड बी एबल टू. आपण पुस्तकांमध्ये जी दिलेली गणित आहेत ना, त्याचा नीट अभ्यास करणं सर्वात महत्त्वाचं आहे. सो ट्राय टू अंडरस्टँड व्हॉट दे आर टेलिंग, आणि हे नीट ऑब्झर्व करून स्वतःचा अभ्यास तुम्ही करायला पाहिजे. हे कसं केलं आहे हे समजून घ्यायचं. ते मी समजावून सांगतोच आहे, परंतु तरी ठीक आहे. आता प्रॅक्टिस सेट 3.6 पर्यंत आलो आपण. त्यातले काही प्रॉब्लेम्स आपण करूया. फॉर एक्झाम्पल 5वा प्रॉब्लेम त्यातला, द फॅक्टर्स, फाइंड द फॅक्टर्स ऑफ द पॉलिनॉमियल्स गिव्हन बिलो. आणि मग पहिला त्यातला आपण 5वा प्रॉब्लेम करूया. 5 ऑफ 3.6 काय आहे बघा. √3x², त्याच्यानंतर 4x + √3. म्हणजे इथे जर कम्पेअर केलं आपण ax² + bx + c, comparing with, we can say comparing with, what you get is a is √3, b is 4 आणि c is √3. मग ac ची किंमत किती आली? √3 √3 म्हणजे 3, आणि b 4 आहे, आणि ac इज पॉझिटिव्ह. त्यामुळे तुम्हाला अशा 2 संख्या शोधायच्या आहेत की ज्यांचा गुणाकार 3 येईल आणि बेरीज काय येईल? गुणाकार 3 येईल आणि बेरीज 4 येईल. मग अशा संख्या कोणत्या आहेत? गुणाकार 3 आणि बेरीज 4. साधं आहे, 3 आणि 1. 3 आणि 1चा गुणाकार 3 येतो, बेरीज 4 येते. म्हणून मी आता मधलं टर्म म्हणजे 3 आणि 1, राईट. सो हाऊ यू विल ब्रेक? √3x² मधलं जे 4x आहे ते मी असं ब्रेक करणार ना, 3 आणि बघा गुणाकार 4, प्रॉडक्ट 4 पाहिजे तुम्हाला, आणि ॲडिशन 3 पाहिजे. ए म्हणजे ॲडिशन, पी म्हणजे प्रॉडक्ट, असं धरा. मग त्या संख्या कोणत्या आहेत? 3 आणि 1. गुणाकार 3 आहे, बेरीज 4. म्हणून इथे मधली जी टर्म आहे 4x, ती आपण कशी ब्रेक करणार? 3x + x आणि प्लस √3 आहेच पुढे. हे मधलं टर्म कसं ब्रेक करायचं हे कळलं पाहिजे, आणि त्याच्यासाठी ए आणि सी याचा वापर आपण करतो. ए सी जर पॉझिटिव्ह असेल तर मधलं टर्म जे आहे बी, ती तुम्हाला बेरजेच्या स्वरूपात लिहिता आली पाहिजे, आणि ए सी जर निगेटिव्ह असेल तर बी हे फरकाच्या स्वरूपात लिहिता आलं पाहिजे, की ज्यांचा गुणाकार ए सी आहे पण फरक बी आहे. गुणाकार ए सी आहे पण ॲडिशन बी आहे. असं ते 2 वेगवेगळे प्रकार या प्रॉब्लेम्समधून तुम्हाला ते मी समजावून सांगितलं आहे. आता हे √3x² आणि 3x ह्या दोघांतून मला काय कॉमन घेता येईल? x तर घेता येईलच, आणि 3 ही जी संख्या आहे ना, 3 म्हणजेच काय असतं? √3 × √3, म्हणून तो कॉमन घेता येईल. म्हणजे एकूण काय घेता येईल मला कॉमन? √3x. मग कंसामध्ये x + √3 येईल. बघायचं गुणाकार करून. √3x आणि x म्हणजे √3x², √3x आणि √3 म्हणजे 3x, आणि +1 आणि x + √3. म्हणजे एकूण फॅक्टर्स काय पडतील? x + √3 पहिला फॅक्टर, आणि √3x + 1 हा दुसरा फॅक्टर. सो दिस इज हाऊ यू कॅन फॅक्टराइज. व्हेरी सिम्पल. नीट तुम्ही जर ऑब्झर्व केलेत सर्व, कितीतरी प्रॉब्लेम्स मी आता सोडवून दाखवलेले आहेत. इफ यू ऑब्झर्व ऑल दीज प्रॉब्लेम्स अँड ट्राय टू अंडरस्टँड व्हॉट इज हॅपनिंग, देन द थिंग्स आर नॉट डिफिकल्ट. सो ॲज युज्युअल आय विल से पॉज, रिव्ह्यू, प्रोसीड. बघा इतके प्रॉब्लेम्स आपण सोडवले आहेत. आता जरा थांबा, बघा आपण कसे सोडवले, पुन्हा एकदा त्यांच्यातून बघा, ऐका लेक्चर ते, आणि मग प्रोसीड करा. सो दॅट इज अ बेस्ट वे ऑफ लर्निंग. इन बिटवीन त्याला काय म्हणायचं, मधून मधून थांबलं पाहिजे. मागे आपण काय काय शिकलो ते बघितलं पाहिजे. उगाच आपलं भराभर शिकत गेलो, नो यूज. जे शिकलो ते आलं का मला, येतं आहे का मला, त्याच्यातले प्रॉब्लेम्स करता येतील का, याच्याकडे आपलं लक्ष पाहिजे. ठीक आहे.
त्यामुळे आता ॲक्च्युअली तुम्हाला एखादा प्रॉब्लेम आपण करूया, देन वी विल स्टॉप. से वी विल डू से प्रॉब्लेम नंबर 2 मधला दुसरा प्रॉब्लेम करूया. सो दुसरा प्रॉब्लेम नंबर 2 त्याच्यामधला दुसरा एक्झरसाइज कुठला आहे हा? व्हॉट इज द नेम, नंबर ऑफ एक्झरसाइज? प्रॅक्टिस सेट 3.6. सो फ्रॉम 3.6 काय प्रॉब्लेम आहे बघा. x-5 ब्रॅकेट स्क्वेअर मायनस 5x minus 25 minus 24. We have to factorize this. मग आता जर टर्म्स नीट ऑब्झर्व केल्या तर इथे बघा हे x-5 आहे, ह्याचे काय पुन्हा फॅक्टर नाही पडणार. हे लिनियर टर्म आहे ना ती. x-5 ही लिनियर टर्म आहे कारण x चा घातांक 1 आहे. पण ते 5x minus 25 जे आहे त्यातून मला 5 कॉमन घेता येईल. त्यामुळे एकूण काय होईल बघा, x-5 कंसाचा वर्ग वजा 5 गुणिले x-5 आणि -24. आता लक्षात घ्या x-5 आलं, इथे पण x-5 आलं. सो वी कॅन से लेट x-5 इज इक्वल टू a. म्हणून काय येईल a². मग आता ते x-5 च्या ऐवजी a ठेवा. सो वी शुड से पुट x-5 इक्वल टू a. त्यामुळे आता इक्वेशन काय होईल माझं, इक्वेशन म्हणण्यापेक्षा एक्सप्रेशन काय होईल, a² मायनस 5 इंटू a, कारण हा a आहे ना, आणि -24. आता इथे जर कंपॅरिझन केलं तर कॉन्स्टंट म्हणजे 1 -5 आणि -24 असं आहे. म्हणजे त्या ax² प्लस bx प्लस cशी ज्यावेळी मी कम्पेअर करतो त्यावेळी हे येतं. मग a आणि cचा गुणाकार -24 आहे. AC इथे -24 आहे आणि b -5 आहे. म्हणजे मला निगेटिव्ह असल्यामुळे मधली टर्म अशी ब्रेक करायची आहे की त्याचा फरक 5 येईल. मग गुणाकार 24 आणि फरक 5 म्हणजेच 8 आणि 3. आणि त्यातल्या 8ला मोठं चिन्ह द्यायचं, म्हणजे मोठी संख्या 8 आहे ना, त्याला निगेटिव्ह साईन द्यायची. म्हणजे माझं इथे आता फॅक्टरायझेशन काय होईल, a² मायनस 8a आणि प्लस 3a -24. पुन्हा एकदा बघा x-5 मी इथला 5 कॉमन काढला की 5 गुणिले x-5 आला. मग दोन्ही ठिकाणी x-5 आहे. सो लेट इट बी a. म्हणून आता हे आपलं एक्सप्रेशन काय होणार, a चा वर्ग म्हणजे हे x-5 कंसाचा वर्ग, पण x-5 म्हणजे a आहे. त्यामुळे a वर्ग वजा 5 गुणिले a आणि वजा 24. मग त्याचे पुन्हा फॅक्टर्स. त्याच्यामध्ये काय बघितलं आपण, हे कम्पेअर केलं तर ABCच्या किमती. आता इथे a आणि तो b याचं जमलिंग करू नका, ते आपला जनरल पॅटर्न असतो ax² प्लस bx प्लस c, कारण जनरली x इज द व्हॅरिएबल टेकन. पण त्याच्याशी मी कम्पेअर केलं तर a म्हणजे इथला x² म्हणजे इथे a² आहे ना, त्याचा कोइफिशियंट तो a, म्हणजे तो a1 आहे तुमचा. वजा 5 मधली टर्म आणि c आहे -24. मग a आणि c चा गुणाकार निगेटिव्ह येतो. निगेटिव्ह आला की गुणाकार 24 आणि फरक 5 असणाऱ्या संख्या तुम्हाला शोधायच्या. मग त्या 8 आणि 3. मग त्यातलं मोठी संख्या कोणती, 8, त्याला वजा चिन्ह द्यायचं, कारण इथे वजा आहे. का द्यायचं वजा, अनेक वेळा देऊन प्लस देऊन कंटाळा आला म्हणून वजा देतोय का, नाही. तर इथे मध्ये वजा चिन्ह आहे म्हणून. मग आता ह्या दोघांमधून आणि ह्या दोघांमधून इथून मला a कॉमन घेता येईल. a कॉमन घेतलात की कंसात a वजा 8 आणि प्लस 3 इथे कॉमन घेतला की कंसामध्ये a वजा 8. त्यामुळे एकूण काय होईल फॅक्टर्स, a वजा 8 आणि a अधिक 3. पण आपल्याला a नको आहे, खरं व्हॅरिएबल xच आहे. मग त्या a ची किंमत आता इथे टाका. a म्हणजे काय आहे, x वजा 5. त्यामुळे ही जी a वजा 8 ही टर्म आहे ती कशी होणार, x वजा 5 वजा 8. आणि ही जी टर्म आहे ती काय होणार, x वजा 5 अधिक 3. पण x वजा 5 वजा 8 म्हणजेच किती, x वजा 13. आणि हे x वजा 5 वजा 5 अधिक 3 म्हणजे 3 वजा 5 म्हणजे x वजा 2. हे त्याचं फायनली फॅक्टरायझेशन होईल. पुन्हा एकदा लक्षात घ्या, फॅक्टराइज करणं म्हणजेच दिलेलं एक्सप्रेशन हे गुणाकाराच्या स्वरूपात लिहिणं हे अपेक्षित आहे. वन्स यू डू दॅट इट इज डन. लक्षात घ्या. त्यामुळे
दिस इज नॉट डिफिकल्ट टू अंडरस्टँड. नीट एकदा त्यातला थीम आपणाला कळली की हे प्रॉब्लेम्स अतिशय सोपे आहेत, काहीही त्याच्यामध्ये कठीण नाही. त्यामुळे प्रॅक्टिस करणं हाच एकमेव ह्याच्यावर सोल्युशन आहे. जेवढ्या वेळा तुम्ही हे प्रॉब्लेम सोडवा, आता एक्झरसाईजमध्ये अनेक प्रॉब्लेम्स आहेत, ते सोडवले पाहिजेत सर्व आपण. लक्षात घ्या, मी जर प्रत्येक प्रॉब्लेम त्यातला सोडवत राहिलो तर मग तुम्ही विचार कधी करणार? Through various problems that I am solving, I am trying to explain the various methods that come up. Practice is your duty. Work on these problems. Practice करा, मग ते येणारच तुम्हाला. Okay, so this is how you can say that polynomials is now completed. या पॉलिनॉमियल्स चॅप्टरमध्ये तुम्ही अनेक गोष्टी शिकलात. व्हॉट इज पॉलिनॉमियल, मग डिग्री ऑफ द पॉलिनॉमियल म्हणजे काय, मग पॉलिनॉमियल लिहिण्याच्या पद्धती, स्टँडर्ड फॉर्म, इंडेक्स फॉर्म, कोइफिशियंट फॉर्म, देन व्हेरियस ऑपरेशन्स ऑन द पॉलिनॉमियल, ॲडिशन, सबट्रॅक्शन, मल्टिप्लिकेशन अँड डिव्हिजन. इन डिव्हिजन व्हेरियस मेथड्स, लिनियर फॅक्टर मेथड, नंतर तुमचं कोइफिशियंट फॉर्मॅटमध्ये लिहून झाल्यानंतर मग सिंथेटिक डिव्हिजन मेथड आणि क्लासिकल मेथड ऑफ डिव्हिजन. ऑल दोज मेथड्स वी हॅव स्टडीड. देन रिमाइंडर थिअरम वी सॉ, फॅक्टर थिअरम वी सॉ, and then depending on that some problems we have solved. Finally we were working on factorization of the polynomials. So that is very important. There are many problems in your book. Try to solve all those problems, because mathematics is not a spectator game. Mathematics can be understood by doing mathematics, and doing mathematics means revising the theory again and again, and solving the problems from the book and from any source that you have. There are lots of material available where you will get problems. So you should solve many problems about the things that you have studied, not only from the textbook, but you can find many books where such problems are given to you, and you should solve those. Practice will make you perfect, right? So what I can say here again, you should pause, review and proceed. See, this is the best technique of study: pause, review and proceed. Okay, so I hope you understood whatever is discussed in this lecture. Okay, thank you, have a nice day.